आपण तोडी संपर्क साधायचा आहे। अतिशय चांगला सामना पाहायला मिळाला। अटॅकिंग बॅटिंग झाली होती, एक चांगली फलंदाजी झाली। ह्या सामन्यामध्ये खेळताना कसं फील केलं, कसं वाटतं हे आयोजन तुम्हाला? चांगलं वाटतंय खेळताना, आयोजन पण खूप सुंदर आहे, मजा आली खेळायला। आपण बघतो पहिला तुम्हाला फलंदाजी आली होती, मात्र फलंदाजी आल्यानंतर तुमच्या मनामध्ये काय होतं, काय कसं फलंदाजी केली पाहिजे, काय केलं पाहिजे? कारण या ठिकाणी होम ग्राउंडचा संघ समोर होता तुमच्या। नाही असं काही दडपण नव्हता, आम्ही जास्तीत जास्त रन करण्याचा प्रयत्न करणार होतो, तोच आमचा हेतू होता। निश्चितच याच्यानंतर आणखीन काय रणनीती असेल? टुर्नामेंटमध्ये जास्तीत जास्त वेळ राहण्याचा प्रयत्न करू। आणि हा जो विजय हा कोणाला समर्पित असेल? पूर्ण संघाचा विजय आहे। हो, कॉंग्रॅच्युलेशन फॉर द नेक्स्ट मॅच। यस, हे होते अक्षय मॅन ऑफ द मॅच, ज्यांनी जबरदस्त फलंदाजी केली। पुढे जाऊया समोरच्या कक्षामध्ये। समोरच्या सज्जाद सुभाष तुमाल सर, खूप खूप धन्यवाद हेमंत पाटील सर। सुरू होणारा सामना आपण पाहतोय, जय सोनाई वडुणोगर स्थानिक संघ आहे। हे जय सोनू वडुणोगर संघाचा आहे, होम ग्राउंड आहे। आणि त्यांच्या समोर आपण पाहतो जय हनुमान.P ज्या संघाने एक विक्रम प्रस्थापित केला होता क्रिकेट सुपर डुपर खासदार चषक अंजूरमध्ये खास परफॉर्मन्स करताना 5 षटकांमध्ये तब्बल 123 धावा ठोकण्याचा विक्रम या संघाने केलेला होता। आणि या अगोदर जो विक्रम होता वीरतानाजी दापोडे बी संघाविरुद्ध ज्यापासून गोडसे संघाचा 93 धावांचा तो विक्रम या संघाने मोडीत काढला होता। खासदार चषकामध्ये आपण बघितलं तर 6 अर्धशतके झळकवले गेले होते। आणि या चषकाचा जर विचार केला तर या चषकामध्ये आतापर्यंत 3 फलंदाजांनी अर्धशतके झळकवण्याचा विक्रम प्रस्थापित केलेला आहे। त्यामध्ये हर्षद पाटील बेम स्पोर्ट्स टेंबवली, स्वराज्य कौशल्य संघाचा जयेश पाटील आणि ट्रिपल्स भिनार संघाचा कुमार गोंड या 3 फलंदाजांनी आतापर्यंत अर्धशतके झळकवण्याचा या चषकामध्ये विक्रम प्रस्थापित केला। यंदाच्या अंगामध्ये 29 अर्धशतके झळकवले गेलेले आहेत। शेवटचं अर्धशतक कुमार गोंड ट्रिपल्स संघाचा सलामीवीर तब्बल 60 धावांची एक मॅरेथॉन केली या स्पर्धेमध्ये त्यांनी पेश केली होती। आतापर्यंत 29 अर्धशतके ग्रामीण क्रिकेटमध्ये झळकवले गेलेले आहेत। 22 भगत बड्डे बॉय ज्याचा आज वाढदिवस आहे, संघनायिका जय सोनाई वडुणोगर संघाचा आज आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 1984 मध्ये न्यूझीलंडचा डॅशिंग फलंदाज रॉस टेलर याचाही जन्म झाला होता। आज 2002 मध्ये दक्षिण आफ्रिकेचा यशस्वी कर्णधार ग्रॅम स्मिथ याने कसोटी पदार्पण केलं होतं ऑस्ट्रेलियन संघाविरुद्ध। आणि आजच्या दिवशी 2002 मध्ये पाकिस्तानच्या मोहम्मद सामी या गोलंदाजाने लाहोर टेस्ट मध्ये श्रीलंकेविरुद्ध विकेट हॅट्रिक घेण्याचा रेकॉर्ड केला होता। तसे मित्रांनो आज 2015 मध्ये जो वर्ल्ड कप झाला होता, आजच्या दिवशी 2015 मध्ये श्रीलंकेच्या दिलशन तिलकरत्ने या फलंदाजाने ऑस्ट्रेलिया विरुद्ध खेळताना मिचेल जॉन्सन याच्या 6व्या ओव्हरमध्ये 6 चेंडूमध्ये 6 चौकार ठोकण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड केला होता। आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये वन डे क्रिकेटमधील पहिला फलंदाज ठरला होता, कारण या अगोदर टेस्ट क्रिकेटमध्ये 4 फलंदाजांनी 6 चेंडूमध्ये 6 चौकार ठोकण्याचा रेकॉर्ड केला। त्यामध्ये इंडियाचा संदीप पाटील, वेस्ट इंडिजचा क्रिस गेल, श्रीलंकेचा सनत जयसूर्या आणि वेस्ट इंडिजचा रामनरेश सरवान असे 4 फलंदाज जे होते ज्यांनी 6 चेंडूमध्ये 6 चौकार ठोकण्याचा रेकॉर्ड केला होता। मात्र हा रेकॉर्ड टेस्ट क्रिकेटमधील होता। वन डे क्रिकेटमधील पहिला फलंदाज दिलशन तिलकरत्ने याने आजच्या दिवशी 2015 मध्ये हा विक्रम प्रस्थापित केला होता। प्लीज ज्या बाईक पार केलेल्या आहेत आमच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये त्या बाईक बाहेर काढायच्या आहेत। बाईक स्वारांना विनंती असेल की आपल्याला बाईक ज्या रस्त्यामध्ये आमचं मुख्य जे प्रवेशद्वार आहे त्यामध्ये पार केलेल्या आहेत त्या बाजूला काढायच्या आहेत। निश्चितच तुमचं या स्पर्धेमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे। मात्र एक सूचना असेल तुम्हाला की तुमच्या ज्या बाईक्स आहेत त्या तुम्ही कृपया ज्या पार्किंग झोन आहे पार्किंग झोन मध्ये पार्क करायच्या आहेत। त्यांचा अद्भुत इशारा येतोय। फ्रंटलाईन गोलंदाज आपण पाहतोय जय सोनाई वडुणोगर संघाकडून गिरीश सुदर्शन याला मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न मिडल करताना होता। चेंडूला 48 धावांची एक मॅरेथॉन केली सुदर्शन याने खासदार चषकामध्ये खेळली होती। 123 धावा जय हनुमान.P संघाने कुठून काढल्या होत्या काजल स्पोर्ट्स पूर्ण या संघाविरुद्ध। त्यामध्ये 48 धावांची एक मॅरेथॉन केली
याच फलंदाजाने खेळून काढली होती. त्यामध्ये 29 धावांचं योगदान दिलं होतं डावखुरी शैलीचा फलंदाज अशोक म्हात्रे याने आणि 48 धावा सुदर्शन याच्या बॅटमधून पाहिल्या होत्या. स्वीप करण्याचा प्रयत्न, एक 34 धाव पूर्ण करतो फलंदाज. एका धावेने सुदर्शन आपलं अकाउंट ओपन करतोय आणि जय हनुमान पोगाव संघाचं अकाउंट ओपन होतोय. गावदेव पूर्ण आणि पंधरावती कालेर संघाने कुठे जायचं नाही. गिरीश पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवर सामना करायला फलंदाज सागर. एक्सप्रेस डिलिव्हरी पूर्णपणे बीट होत आहे. गुडलँड स्पॉटवर चेंडू पडला होता आणि निघून गेला होता विष्णूच्या हातामध्ये. निर्धाव चेंडूची समाप्ती. यंदाच्या हंगामध्ये ग्रामीण क्रिकेटमध्ये सिटी क्रिकेटमध्ये अनेक विक्रम प्रस्थापित झालेले आहे. जसजसे आम्हाला वेळ मिळेल तसे हे विक्रम प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न निश्चितपणे असणार आहे. कारण सिटी आणि ग्रामीण क्रिकेटमध्ये यंदाच्या हंगामध्ये अनेक विक्रम आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. गिरीश पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्गावर राईट आर्म ओव्हर द विकेट. स्वीप करण्याचा प्रयत्न, जाडू स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न होता आणि अशा प्रकारे मोठा हादरा बसतोय. सुदर्शन याची गेली संपुष्टात. करे कोई और भरे कोई, करे लल्लू और भरे कल्लू. तुझको जब से है मैं तो हिल गया, लगता है मेरे सीने से दिल निकल गया. देखा है तुझको जब से है मैं तो हिल गया, लगता है मेरे सीने से दिल निकल गया. मम्मी से क्या डैडी से भी मिला एक छोटी धाव घेण्याचा प्रयत्न, स्वीप करण्याचा प्रयत्न होता. बॅट आणि चेंडूमध्ये संपर्क झाला नव्हता. किसकी करणे और किसकी भरणी, प्रमोद पाटील आपण रिप्ले मध्ये स्पष्ट पाहू शकता. जबरदस्त क्षेत्ररक्षण केलं आणि एक महत्वाचा फलंदाज सुदर्शन जो अटॅकिंग फलंदाज मानला जातोय. सोनवाई या ठिकाणी आपण बघतोय जय हनुमान पोगाव संघाचा बाद होतोय. पहिला फलंदाज बाद, 1 या धावसंख्येवर पहिला फलंदाज बाद. नवीन फलंदाज त्रिमूर्ती सिटी पुळमध्ये भिवंडी टायगर्स संघाचं प्रतिनिधित्व करताना आपण पाहतोय. त्रिमूर्ती खेळपट्टीवर आलेला आहे. यावेळी पंचांचा वाढच्या शेवटी आव्हानप्रत आवाजच्या रूपाने धावसंख्या सिंगलने वाढून होते ती 2. पुढील होणारा सामना 15 काल्लेर वर्सेस गावदेवी पूर्णा असे या दोन संघादरम्यान होणार आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी ही 4 षटकं संपण्याच्या अगोदर टॉस बॉक्स मध्ये येऊन राहायचं आहे. यावेळी मात्र अप्रतिम चेंडू पूर्णपणे फलंदाजाला खोलून ठेवलं होतं. एक धाव पूर्ण करतात. लेगबाजचा इशारा होतो पंचांकडून. या दरम्यान जय सोनाई वडोनगर संघाचा संघनायक भाविश भगत याचा वाढदिवस आहे आणि त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा आलेल्या आहेत अमित पाटील लाखेवले यांच्याकडून. तसेच अमित पाटील यांनी या चषकासाठी हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद अमित पाटील, आपलं हार्दिक स्वागत आहे. लाखेवलेतून या स्पर्धेलाही त्यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि स्पेशली बर्थडे बॉय भाविश भगत यासाठी त्यांनी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. रोशन म्हात्रे काल्लेगाव याला विनंती असेल की तुम्ही VIP डायस वर यायचं आहे. यावेळी पुन्हा एकदा खराब दिशा चेंडू. पंचांचा वाढच्या शेवटी आव्हानदार वाढच्या रूपाने धावसंख्या सिंगल वाढून होते ते 4. सिटी क्रिकेटचा थरार आपण मित्रांनो या स्पर्धेमध्ये पाहणार आहोत. टॉप संघ ऍक्शन मध्ये आपण पाहणार आहोत. यावेळी मात्र चेंडूला फिरकावून दिलेला आहे. स्क्वेअर ऑफ द विकेट. डीप स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून चेंडू होतो शिमार षटकार. रिप्लेमध्ये पाहू शकता कशा प्रकारे फटका खेळला होता. एकाच ऍक्शन मध्ये चेंडूला फिरकावून दिलं होतं शिमार षटकारासाठी. धावसंख्या 6 ने वेगाने वरते. दुहेरी अंकामध्ये धावसंख्या प्रवेश करते 10. पहिल्या षटकाची समाप्तीनंतर एक पॉझिटिव्ह सुरुवात हेमंत पाटील सर आपण पाहतोय. खरोखरच पहिल्या 5 चेंडूमध्ये
फार कमी धावा दिल्या होत्या, 4 धावा दिल्या होत्या गोलंदाजाने, 2 वाईट टाकले होते गिरीश याने. मात्र शेवटच्या चेंडूवर एक अतिशय पुलचा फटका आपल्याला पाहायला मिळाला. फलंदाज सागरच्या बॅटमधून धावसंख्या पोहोचते 10 या धावसंख्येवर आणि 1 षटकाच्या समाप्तीनंतर 1 बाद 10 धावा. निश्चितच सोनोई वडोणकर संघाला एक सुवर्ण संधी गोल्डन चान्स असणार आहे. आपण जर हा सामना जिंकला तर रामेश्वर पाटील ग्रुप यांच्याकडून मनाली धाब्यावर आपल्या मेजवानीची संध्याकाळी सोय करण्यात आलेली आहे. निश्चितच आतापर्यंत बघितलं ज्या संघाला या प्रकारची सोय दिलेली आहे, संधी दिलेली आहे, सूरज पाटील यांनी सुद्धा अतिशय मेहनत घेतलेली या स्पर्धा पूर्ण करण्यासाठी. आपण पाहतोय साईश ग्रुप आणि साईश स्पोर्ट खारबाव आयोजित स्वर्गीय आत्माराम सेठ गुलबी चषक 2018 चे आयोजन वन मॅन शो आणि श्री महेंद्र पाटील यांचा हा शो आणि खरोखरच एक इतिहास होताना दिसतो या खारबाव वडवणगाव परिसरामध्ये. प्रथमच फ्लड लाईट मध्ये उद्यापासून आपण बघणार आहोत क्रिकेटचा महासंग्राम. गोलंदाज संदीप कांबेकर दुसरी षटक हाताळण्यासाठी आलेला आहे. जे सोनोई वडोणगाव संघाचा माजी कर्णधार गेल्या वर्षी कर्णधार पद फसवलं होतं. यावेळी मात्र पॉइंटच्या वरून डीप पॉइंट मध्ये परेश चेंडूवर झेपावला होता. तोपर्यंत 2 धाव पूर्ण करतात फलंदाजी. या 2 धावीने धावसंख्या हलवून होते ती 12. त्रिमूर्ती या 2 धावीने आपला वैयक्तिक खातं उघडतोय. चांगला फटका होता, 2 धाव मिळतात, खातं ओपन करतो त्रिमूर्ती. बघूया नाव त्रिमूर्ती आहे आणि कुठल्या प्रकारे आणखीन फलंदाजी करतोय. संदीप पुन्हा एकदा सामनावीर फलंदाज त्रिमूर्ती. शेपआउट झाला होता, चेंडूला ड्राईव्ह केलेला आहे. ऑन ड्राईव्हचा फटका, चांगली क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते. लॉंग ऑन रिजन मध्ये फक्त एकच धाव, एका धावेपेक्षा अधिक नाही, एका धावेने धावसंख्या ओढून होते ती 13. त्रिमूर्ती पोस्ट आपल्या वैयक्तिक 3 या धावसंख्येवर. अतिशय चांगली गोलंदाजी आणि चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते सोनोई वडोणगाव संघामार्फत. कुठल्या प्रकारची मुभा दिली, जर एक फटक्याचा अपवाद आपण जर वगळला तर निश्चितच चांगली गोलंदाजी आणि चांगलं क्षेत्ररक्षण झालेलं आहे. उद्या मित्रांनो 4 वाजता विरेन स्पोर्ट्स ठाकूरपाडा विरुद्ध वकील स्पोर्ट्स मापोली हा सामना आपण पाहणार आहोत. याला मात्र खोदून काढलेला फटका, स्क्वेअर द विकेट, चांगले क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा परेश याच्याकडून आपल्याला मिळतंय. ओव्हरथ्रोच्या रूपाने थोडंसं पंपिंग आपल्याला पाहायला मिळालेलं आहे क्षेत्ररक्षणामध्ये आणि 3 धाव पूर्ण करतात फलंदाज. या 3 धावेने धावसंख्या ओढून होते ती 16. निश्चितच संधी आली होती या ठिकाणी धावचित करण्याची. काल मोनिश यांनी सुद्धा असंच केलं होतं. 3 धाव येतात, धावसंख्या पोहोचते ती 16 या धावसंख्येवर. आमच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये ज्या बाईक पार्क केलेल्या आहेत, बाईक स्वरांना विनंती असेल काय त्या बाईक बाजूला काढायच्या आहेत आणि आता टोचन तिथे थोड्या वेळात येणार आहे. संदीप कांबेकर पुन्हा एकदा आपल्या बॉल मार्गावर सज्ज होते. सामना फलंदाज त्रिमूर्ती. टप्प्याचा चेंडू हवेमध्ये मिस्टाईम फटका, मात्र सेफ लँडिंग होते. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडतोय. तोपर्यंत 2 धाव घेण्याची संधी मिळते. या 2 धावेने धावसंख्या होते ते 18. विराट कोहलीचा जर्सी नंबर आपण पाहतोय, ज्याने वन डे क्रिकेटमध्ये 35 सेंचुरी आतापर्यंत ठोकलेल्या आहेत. 49 षटकांसह आपण पाहतोय सचिन तेंडुलकर नंबर 1 वर, 35 षटकांसह विराट कोहली नंबर 2 वर, 30 षटकांसह रिकी पॉन्टिंग आणि 28 षटकांसह श्रीलंकेचा स्फोटक फलंदाज सनथ जयसूर्या नंबर 4 वर आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळी मात्र फटका चांगला होता. एक संधी होती क्षेत्ररक्षकाकडे, मात्र संधीचं सोनं करता आलेलं नाही. तोपर्यंत 1 धाव पूर्ण करावी फलंदाजाने. एका धावेने धावसंख्या होते 19. हे रिप्ले मध्ये आपण पाहू शकता. झेल सुटला जातो ही क्षेत्ररक्षक मार्फत. बघितला सहज सोपा झेल होता, मात्र झेल सोडतो क्षेत्ररक्षक. संदीप सामनागर फलंदाज सागर. यावेळी मात्र शॉक स्लिप, अगदी हंसी क्रोने
च्या अंदाजाने मारण्याचा प्रयत्न मात्र सीमारेषा क्लिअर करू शकला नाही. सुंदर झेल आणि फलंदाज फेल. आपण पाहू शकता स्वाक्षेप केले होते अगदी स्टीव्हा आणि हॅन्सी क्रोनिये या दोन फलंदाजांच्या अंदाजाने फटका खेळला होता. मात्र चेंडूने उंची जास्त घेतली होती, लांबी साधू शकला नाही. बरेचशा ह्याच्याकडून अप्रतिम झेल पकडला जातोय आणि दुसरा हादरा बसतोय हनुमान.P या संघाला. या दरम्यान अग्री ग्रुप एंटरप्राइजेस लाखेवडे यांच्याकडून तसेच सुमित पाटील, अमित पाटील, सागर पाटील, अमोल पाटील यांच्याकडून या स्पर्धेला आणि बर्थडे बॉय भावेश भगत याचा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. 2 षटकांची समाप्ती. 2 षटकांची समाप्तीनंतर धावसंख्या झाली ते 19. तुषार भाऊ ज्याने एजी स्पोर्ट्स निंबोली संघाकडून खेळताना युतिका स्पोर्ट्सच्या सर्वोच्च सर्व गोलंदाजांची खूप पिटाई केली होती सिटी मध्ये आणि थोडक्यात तो सामना एजी स्पोर्ट्स निंबोली संघ पराभूत झाला होता. बाली ट्रॉफी मधील तोच फलंदाज आपण पाहतोय तुषार. 2 षटकांची समाप्ती. 2 षटकांची समाप्ती धावसंख्या झालेली आहे ते 19 आणि या पुढील 2 षटकांमध्ये काय घडतंय काय बिघडतंय याचं धावतं वर्णन करण्यासाठी समोरच्या कक्षामध्ये सज्ज होतात माझे सहकारी समोरचक हेमंत पाटील सर. खूप खूप धन्यवाद सुभाष धुमाल सर. 2 षटकाच्या समाप्तीनंतर 19 धावा धापलकावर लागले. उर्वरित 2 षटक शिल्लक. 2 षटकामध्ये 25 ते 30 धावा येणं गरजेचं असेल तर सन्मानजनक स्थितीमध्ये जाऊ शकतो. कारण या मैदानामध्ये आपण बघितलेले आहेत 45 पेक्षा जास्त धावा होताना. शतरक्षक लॉनचा दिसतो आपल्याला. लॉंग ऑफ शतरक्षक ऑफ साइडला आणखीन बघितलं एक शॉट एक टाकावर एक पॉइंट. एक शतरक्षक आपण बघतो बॅकआउट ऑफ द पॉइंटला दिसतोय. थर्डमॅनला एक शतरक्षक ऑन साइडला बघितलं एक लॉंग लेग आहे. त्यानंतर एक डीप स्क्वेअर लेग डीप मिड विकेट आणि एक लॉंग ऑन अशी शतरक्षकाची व्यूहरचना लावली जाते उजव्या फलंदाजासाठी. धीरज कुलंदी मार्कवर आपलं वैयक्तिक पहिलं आणि संघातर्फे हे 3रं षटक आहे. शॉर्ट पे चेंडू फोर्स केला जातोय लॉंगांच्या दिशेने. शतरक्षक त्या ठिकाणी अप्रतिम शतरक्षण अतिशय देखणं शतरक्षण होतंय. एकच धाव मिळेल. 1 धावपेक्षा जास्त काय नाही. काय जबरदस्त शतरक्षक भावेश याच्या मार्फत एकच धाव दिली जाते. निश्चित बड्डे बॉय भावेश याला आपण पाहतोय जो सोनी वडुणकर संघाचा संघ नाही काय ज्याला वडुणकर संघाचा ग्लेन मॅक्सवेल असं संबोधलं जात आहे. निश्चितच बघूया फलंदाजी येणं बाकी आहे. मात्र शतरक्षण अप्रतिम. एक टप्प्याने असं वाटलं होतं एक क्षणी का हा चेंडू सीमारेषा बाहेर जाईल की काय. मात्र काय जबरदस्त शतरक्षण भावेशाचं. 1 धाव मिळते. धावसंख्या पोहोचते ती 20 या धावसंख्येवर. पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत या स्वर्गीय आत्माराम षटकुलबी चषक 2018 मध्ये महेंद्र पाटील वन मॅन शो ज्यांचं हे आयोजन आहे. हॉफले घेतला लॉकटेड ड्राईव्ह मात्र मिडॉनच्या दिशेने चेंडू येतोय. भावेश पुन्हा एकदा गेला होता. सुरेख झेल टिपला जातोय आणि फलंदाज बाद. बड्डे बॉय भावेश भगतचं कौतुक करावं लागेल कारण जवळ येणाऱ्या क्षेत्रक्षक त्याने सांगितलेला हा झेल माझा एक. झेलासाठी कॉलिंग खूप महत्वाचं आहे. ज्याप्रमाणे रनिंग बिटवीन द विकेटसाठी कॉलिंग खूप महत्वाचं असतं त्याप्रमाणे झेल घेण्यासाठी कॉलिंग खूप महत्वाचं असतं. आणि ते कॉलिंग आपण बघितलं होतं भावेश भगत याच्याकडून. खरोखरच त्याने कॉल केला होता का हा झेल माझा आहे. जो मिड विकेटचा क्षेत्रक्षक होता त्याला थांबवलं होतं आणि अप्रतिम जज केलं. चांगलं चेंडूला गॅदर केलं जातंय आणि बाद केलं ते फलंदाज त्रिमूर्ती आला. त्रिमूर्ती बाद होतोय. वैयक्तिक 7 या धावसंख्येवर 5 चेंडूचा सामना केला होता त्रिमूर्ती याने. नवीन फलंदाज येतोय कल्पेश. आता मात्र स्ट्राईक हँडवर फलंदाज असेल तो तुषार. नॉन स्ट्राईकला कल्पेश. पंच आपण बघतोय दोन्ही पंच यावेळेस दिनेश नाईक आणि भाऊ पाटील हे 2 पंच. दिनेश नाईक डेव्हिड शेफर्ड ऑफ द भिवंडी असं म्हटलं जाते त्यांना त्यांच्या शरीरयष्टीनुसार. गोलंदाज पुन्हा गोलंदाजी मार्कवर धीरज. पुढील चेंडू यावेळेस पुन्हा एकदा चांगला फटका आहे. मात्र एक्स्ट्रा कावाला अतिशय चांगलं शतरक्षण गडी बाजूची शक्यता.
चांगला थ्रो होतोय, एका ऍक्शन मध्ये चांगला थ्रो केला होता. लागोपाठ 2 चेंडूवर 2 फलंदाज या ठिकाणी बाद होतात पोगाव संघाचे. by DJ Ajay. जबरदस्त शतरक्षण पाहायला मिळालं. फटका पण बघितला, कार्पेटचा सैन्य अतिशय तेज फटका गेला होता. शॉर्ट एक्स्ट्रा कमवला, प्रतिम शतरक्षण आणि एका ऍक्शन मध्ये थ्रो केला होता. नॉन स्टॅगंडला गोलंदाजी हातामध्ये तेवढं चांगलं गॅदरिंग केलं गोलंदाजाने. शेष्टाला चेंडू लावला आणि धावचीच्या रुपयाने फलंदाजाला या ठिकाणी बाद केलं जाते. जे स्कूटी घेऊन आतमध्ये आले त्यांना विनंती असेल की तुम्ही स्कूटी जी आहे ती बाहेर पार्किंग लॉट मध्ये पार्क करायची आहे. पुन्हा एकदा धीरज आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, चुकतो फलंदाज. यष्टीरक्षकाच्या हातामध्ये चेंडू जातोय. कुठल्या प्रकारची धाव नाही. निर्धाव चेंडूची समाप्ती. धावसंख्या स्थिर 20 या धावसंख्येवर. आतापर्यंत या षटकामध्ये धीरज यांनी फक्त पहिल्या चेंडूवर 1 धाव दिली होती. त्यानंतर आपण बघितलं 2 फलंदाज बाद केलेले, एकही धाव दिलेली नाहीये. पुन्हा धीरज गोलंदाजी मार्कवर राईट आर्म ओव्हर द विकेटचा मारा. ब्लॉक कॉल मध्ये चेंडू टाकला होता. चेंडू येतो लॉंग ऑनच्या दिशेने. शतरक्षक त्या ठिकाणी भावेश चांगले शतरक्षण करतोय. बॅकअप चांगलं केलं जाते कारण गोलंदाजाच्या डोक्यावरून थ्रो झाला होता. एकच धाव मिळेल, 1 धावपेक्षा जास्त काय नाही. धावसंख्या भरपूर वेळेनंतर या ठिकाणी बदल होताना दिसतोय. 21 धावा धावफलकावर लागतात. अंतिम चेंडू शिल्लक असेल या तिसऱ्या षटकातला. काय जबरदस्त कमबॅक आणि रोखलेला आहे पोगाव संघाला, ते म्हणजे गोलंदाज धीरज यांनी. खास करून शतरक्षण सुद्धा चांगलं दिलं तुम्हाला सर. निश्चितच अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी एक्स्ट्रा बॉलिंग आपण पाहतोय. गोलंदाज धीरजचा धीरदत्त गोलंदाजी धीरज या गोलंदाजाकडून. लास्ट बॉल टू गो. पुल करण्याचा प्रयत्न. यावेळेस चेंडू पुन्हा यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. षटकाची समाप्ती आणि एक अप्रतिम षटक हाताळतोय गोलंदाज धीरज, ज्या षटकामध्ये फक्त 2 धावा दिल्या आणि 2 फलंदाजांना बाद केलेला आहे. षटकाची समाप्ती. 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 21 धावा. आणि बघितलं तुम्हाला सर 7च्या सरासरीने 21 धावा हे फारच कमी धावा असतील, कारण या मैदानामध्ये 10 पेक्षा जास्त धावा जर आल्या तर तुमचा टोटल एक चांगला टोटल असेल. मात्र या होम ग्राउंडवर अतिशय चांगला परफॉर्मन्स करताना दिसतात सोनवाई वडनवकाचा संघ. हे बघू शकतो आदेश पाटील हर्षद गोराटकर चर्चा करताना खूप खुश आहेत. त्यानंतर प्रदीप पाटील यांना आपण पाहू शकता. बादी भाई अंदाज आपला निश्चितच चर्चा याची असणार आहे की नाईट मध्ये कुठले संघ खेळणार आहेत या 2 दिवसामधून आलेले. त्यानंतर सिटी ओपनचे लॉट सुद्धा पडणार आहे, याच्याबद्दल त्यांची चर्चा चालू आहे. निश्चितच सिटी ओपन गटातले ठीक रात्री 8 वाजता या ठिकाणी लॉट पडले जातील. त्यानंतर माहिती पडेल उद्याच्या सकाळच्या सत्रामध्ये 8 नंतर आपल्याला की कुठला संघाच्या जोडीला कुठला संघाचा सामना असणार आहे. अंतिम षटक घेऊन येतो गोलंदाज घनश्याम. समोरच्या एंडकडून घनश्याम. स्ट्राईक एंडला फलंदाज कल्पेश. एज लागते आणि एक्स्ट्रावर चेंडू लागतो म्हणजे प्ले डाऊनच्या रुपयाने फलंदाज बाद. पहिल्याच चेंडूवर गडी बाद करण्यामध्ये यश प्राप्त करतो गोलंदाज घनश्याम. हवेचा वेग वाढलेला आहे. आपण रिपोर्टमध्ये पाहू शकता प्लेट ऑन झाला होता फलंदाजचा. बॅटला लागून चेंडू इष्टाने थडकला होता आणि दुर्दैवरित्या बाद होऊन प्रेरणेकडे परतताना 4था फलंदाज बाद झालेला आहे. आपल्या होम ग्राउंडचा अतिशय चांगला फायदा घेताना दिसतात आई देवी वडनवका संघ. सोनवाई वडनवका संघ 5वा फलंदाज बाद झालेला आहे. 21 धावसंख्येवर रोखलेला आहे. लो टोटल 21 धावा आहेत या स्पर्धेतला. राईट आर्म होतो विकेटनी. यावेळेस चांगला फटका.
लॉग ऑफच्या दिशेने शतरक्ष त्या ठिकाणी एफर्ट चांगला केला होता, मात्र त्याच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू सीमाच्या बाहेर जातोय. 6 धावांसाठी षटकार. खूप मोठ्या कालावधीनंतर एक मोठा फटका आपल्याला पाहायला मिळतोय. 6 धावांनी धावसंख्या पोहोचते ती 27 या धावसंख्येवर. अशाच प्रकारची फटकेबाजीची आवश्यकता असेल उर्वरित 4 चेंडूमध्ये, तर एक सन्मानजनक स्थितीमध्ये चॅलेंजिंग टोटल पर्यंत पोहोचू शकेल पोगावचा संघ. सुरेख डिलेव्हरी, गुडलँड स्पॉटवर टप्पा ठेवला होता, क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न फलंदाजाचा मिड विकेटच्या दिशेने मात्र चुकतोय. इष्टरक्षक आपलं काम चूक बजावतो. निर्धाव चेंडूची समाप्ती. आयरी वडुनगर संघाने या स्पर्धेला हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच आयरी वडुनगर संघाचे खंदे समर्थक मनीष पाटील यांचा वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसाची शुभेच्छा आयरी वडुनगर संघाने दिलेल्या आहेत. आमच्याकडून मनीष पाटील यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय पोगाव संघ या ठिकाणी फलंदाजी करताना 27 धावा. हिरवा शॉट मारण्याचा प्रयत्न, या ठिकाणी गडी बाजूची शक्यता, कॉम्प्रोमाइज बनावा लागेल आणि धावचीचे फलंदाज तुषार हाबाद. प्रवीण हा फलंदाज बाद. आणखीन एक फलंदाज बाद होऊन पॅलमध्ये फरकला. लौकिकाला साजेशी फलंदाजी करता आलेली नाही. 27 धावा धावफलक झळकल्या जानमाना पोगाव संघ, ज्या संघाने यावर्षी विक्रम प्रस्थापित केलेला आहे. सर्वोच्च सांघिक धावसंख्येचा ग्रामीण क्रिकेटमधील 123 धावा कुठून घालाय तो, मात्र यावेळी लौकिकाला साजेशी फलंदाजी करता आलेली नाही. यावेळी मात्र अप्रतिम फटका डोंटे रवी जाऊ गे आणि तोपर्यंत 2 धावा शोधून काढलेल्या आहेत फलंदाजाने. या 2 धावेने धावसंख्या वाढून होते ते 29. यानंतर होणारा सामना बंद्रामारुती काल्लेर आणि गावदेवी पूर्णा दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकी साठी यायचे. व्हेरी गुड शुभम. लास्ट बॉल टू गो. राईट आर्म ओव्हर द विकेट. अतिशय चांगला फटका, चेंडू जातोय वाईड ऑफ लॉग ऑफच्या दिशेने सीमाच्या बाहेर. 6 धावांसाठी षटकार. 6 धावांनी धावसंख्या पोहोचते ती 35 या धावसंख्येवर आणि 36 धावांचं टार्गेट असेल विजयासाठी सोनवाई वडुनगर संघाला. मंचावर विराजमान प्रकाशजी म्हात्रे, सुदाम पाटील आणि परशुराम म्हात्रे. आपणास विनंती असेल की आपण नाणेफेकीसाठी आमच्या टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. तिन्ही मान्यवरांना विनंती असणार आहे की आपण टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. बंद्रामारुती काल्हेर आणि गावदेवी पूर्णा या 2 संघांमध्ये आपण सामना पाहणार आहोत. आमचे दोन्ही मान्यवर आलेले आहेत. 3रे मान्यवर येत आहेत. तिन्ही मान्यवरांचं टॉस बॉक्स मध्ये हार्दिक स्वागत आहे.
नाणेफेक केली जाणार एका बाजूला आपण पाहू शकता महेंद्रजी पाटील तर दुसऱ्या बाजूला गणेश गुळगेजी. गणेश गुळगे आणि नाणेफेक जिंकलेलं आहे भद्रावती काळे संघाने. मानवरे विनंती असेल की आपण व्यासपीठावर जाऊन विराजमान व्हायचं आहे. नाणेफेक आपण जिंकले. नाणेफेक जिंकल्यानंतर काय निर्णय असेल? क्षेत्ररक्षण. प्रथम क्षेत्ररक्षणला स्वीकारलेलं पहिल्या सामन्यामध्ये अतिशय उत्कृष्ट परफॉर्मन्स केलेला आहे. मात्र तो प्रतिस्पर्धी संघ वेगळा होता. हा प्रतिस्पर्धी संघ वेगळा आहे कारण गावदेवी पूर्णा तालुका क्रिकेटमधील एक टॅलेंटेड संघ आहे. या संघामध्ये अष्टफल खेळाडूंचा मोठ्या प्रमाणात भरणा आहे. तर या संघाला निर्धारित 4 षटकामध्ये किती धावपळ रोखण्याचा प्रयत्न कराल? 40 धावांपर्यंत आम्ही रोखण्याचा प्रयत्न करू. 40 धावांपर्यंत रोखण्यासाठी असे कोणते गोलंदाज असतील? मागच्या सामन्यामध्ये नंदन पाटील यांनी अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी केली होती. त्यानंतर शरद पॉवरप्लेचा अतिशय उत्कृष्ट षटकात आलं होतं. त्यानंतर दिलीप पाटील एक्सपिरियन्स कंपनीवर अनुभवी गोलंदाज आहे. 4 गोलंदाजांनी अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी केली होती आणि तशाच प्रकारच्या गोलंदाजीची अपेक्षा असेल का? हा नक्कीच. तर एक रंगतदार मुकाबला प्रेक्षकांना पाहायला मिळेल. हो नक्कीच. आपल्या संघास हार्दिक शुभेच्छा. नाणेफेक आपण हरलेले आहेत. नाणेफेकर जर जिंकले असते तर काय निर्णय असतं? बॅटिंगच घेतली असते. म्हणजे आपल्या मनासारखं घडलेलं आहे. नाणेफेकीचा कौल निश्चित आपल्या दृष्टीने महत्वाचा नव्हता. याचा अर्थ असं होतोय प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 4 षटकामध्ये किती धावांपर्यंत मजल मारण्याचा प्रयत्न असेल? 50+ मजल मारण्यासाठी देवा टावरे जो सर्वात अनुभवी असा फलंदाज आहे. मात्र या स्पर्धेमध्ये थोडासा आउटफॉर्म आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर इतर टॅलेंटेड फलंदाज आहेत. असे कोणते हुकमी फलंदाज असतील ज्यांच्याकडून खास अपेक्षा असेल? भावेश आणि पिंटू. भावेश आणि पिंटू नो डाऊट अतिशय उत्कृष्ट फलंदाज आहेत. किती धावांपर्यंत मजल मारण्याचा प्रयत्न कराल? 50+. म्हणजे त्याचा क्रिकेट म्हटलं तर भारतामध्ये क्रिकेटला धर्म मानला जातो आणि देव जर म्हटलं तर सचिन तेंडुलकर क्रिकेटचा देव संबोधलं जाते. टेनिस क्रिकेटमध्ये असा कोणता क्रिकेटर आहे? वेदर क्रिकेटची तर गोष्ट वेगळी आहे. मात्र भिवंडी टेनिस क्रिकेटमध्ये किंवा महाराष्ट्र टेनिस क्रिकेटमध्ये असं कोणता खेळाडू आहे ज्या खेळाडूला आपण पाहून किंवा त्याला आदर्श मानून खेळायला सुरुवात केलेली आहे? 2 आहेत. एक जयेश पाटील आणि एक स्वतः काका देवा टावरे. निश्चितच जयेश पाटील वंडर ऑफ भिवंडी आणि ब्रायन लारा भिवंडी देवा टावरे अतिशय उत्कृष्ट प्रतिभा आपल्या संघाला हार्दिक शुभेच्छा. तर टॉस बॉक्स मधून न्यूज असे की नाणेफेक जिंकलेल्या भद्रावती काळे संघाच्या संघ नायकाने प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे आणि गावदेवी पूर्ण संघाला प्रथम फलंदाजी करण्यासाठी अनुमती दिली आहे. मी घेऊन जातोय टॉस बॉक्स मधून सरळ आमच्या कॉमेडी बॉक्स मध्ये जिथे सज्ज आहेत माझे दोन्ही समालोचक हेमंत पाटील सर आणि प्रमोद पाटील सर. बॅक टू कॉमेडी बॉक्स. धन्यवाद धुमाळ सर. वली या सामन्याकडे तो सामना चालू आहे मित्रांनो. तो म्हणजे सोनुआई वडुलोवर आणि जय हनुमान पोगाव या दरम्यान चालू आहे. 35 धावा इथं काढलेल्या जय हनुमान पोगाव या संघानं आणि सोनुआई वडुलोवर या संघाला 36 धावांचं एक आव्हान इथं दिलं गेलेलं आहे. एक होम ग्राउंडवर खेळताना बघूया कशा पद्धतीने फलंदाजी करतायत राजेश आणि धीरज. स्ट्राईकला असलेला फलंदाज राजेश, नॉन स्ट्राईकला असलेला फलंदाज धीरज. त्याला चेंडू टाकून सज्ज होतोय ज्ञानेश्वर. मिडॉनच्या दिशेकडे चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. 1 धाव पूर्ण करतोय. खाता खुलतोय संघाचा आणि स्वतःच 1 धावाने संघाची धावसंख्या होते ती 1. कोरकच आपण जर बघितलं तर 36 धावांचं टार्गेट आहे. लो टोटल मध्ये जर कोणी डिपेंड केलं असेल ते कालच्या दिवसामध्ये कानाई स्पोर्ट पायस संघाने 38 धावा डिपेंड केले होते आई देवी वडनवगाव संघासमोर. तर बघूया धीरज आता स्ट्राईक घेतोय. त्यांनी जबरदस्त गोलंदाजी केली होती. 2 विकेट घेऊन 2 धावा दिल्या होत्या. चांगलासा चेंडू जातोय. यष्टीकडे निर्धार चेंडू जातोय. या चेंडू बघतच राहिलं होतं. अतिशय जबरदस्त चेंडू होता तो ऑफ स्टंपच्या बाहेर. हे बघितलं पण अतिशय सुरेख चेंडू टाकला होता. गोलंदाजाने निर्धाव चेंडूची समाप्ती सोडून दिला होता. असं वाटलं होतं फलंदाजाला की वाईट जाईल की काय. ज्ञानेश्वर पुन्हा सज्ज होतोय. पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय फलंदाज धीरज. धीरज खूपच चांगली गोलंदाजी केली होती त्यांनी. फुल टच चेंडू. चेंडूला सॉंग करतो. चेंडू जातोय स्क्वेअर लेगच्या वरून मिड विकेटच्या वरून षटकारासाठी.
जबरदस्त फटका हे आपण पाहू शकता. फुल टॉस चेंडू स्वांग केला होता चेंडूला डीप मिड विकेटच्या दिशेने दूर चेंडू पडतोय सीमारच्या बाहेर. 6 धावांसाठी षटकारांनी खातं खोलतोय धीरज आपलं. आणि या साधारण संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या होते ती 7. जबरदस्त सुरुवात करून देतोय धीरज. कारण गोलंदाजीवर आपण नजर टाकली तर मापतगार असे 2 फलंदाज त्यांनी बाद केले होते आणि 2 धावा दिल्या होत्या. एक जबरदस्त भेदक मारा ठेवला होता. त्याच अनुषंगाने चांगली फलंदाजी करतोय आतापर्यंत धीरज. खाता खुललेल्या 6 धावानं. ज्ञानेश्वर गोलंदाज आपण बघतोय पहिले 2 चेंडू चांगले टाकले होते मात्र यावेळेस फुलटॉस चेंडू एक खराब चेंडू. हवेचा वेग ज्या दिशेने आहे फलंदाजाला आणि फुलटॉस चेंडू टाकणं म्हणजे घातक ठरू शकतो आपल्या संघाला. ज्ञानेश्वर पुन्हा पुढचा चेंडू टाकण्यासाठी शॉर्ट चेंडूला अंतरास केल्याचा प्रयत्न मात्र चेंडू जातोय कलीच्या क्षेत्रामध्ये. एक धाव पूर्ण करतोय. एक धावाने संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या होत आहे ती 8. एक स्ट्राईक रोटेट करण्याचं काम मात्र चांगलं करतोय. एक चांगला एक मोठा फटका मारून एक स्ट्राईक रोटेट करण्याचं काम केलं तर चांगली अशी भागीदारी आणि संयमी खेळ इथं करताना दिसतात दोन्ही फलंदाज. ज्ञानेश्वर पुन्हा सज्ज तर पुढचा चेंडू टाकण्यासाठी चांगलासा चेंडू अर्ध्या पिटीने मारण्याचा प्रयत्न होता. चेंडू होतो लावण्याच्या दिशेने एक धाव पूर्ण करतोय. एक धावाने संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या होते ती 9. खरोखरच 2 चेंडूवर एक धाव जरूर आलेले. पहिला जो तिसरा चेंडू होता थोडासा खराब पडला होता. त्यानंतर चांगला कमबॅक करण्याचा प्रयत्न गोलंदाज ज्ञानेश्वर याचा. धावसंख्या जर बघितली आपण 9 धावा झालेल्या आहेत. तर शॉर्ट चेंडू टप्पा खाल्यानंतर उचली प्राप्त झाली होती चेंडूला आणि चेंडू एस्टेक्सच्या हातामध्ये समावतात. निर्धाव चेंडू सांगता होते आणि पहिला षटक संपण्याचा इशारा तो पंच भाऊ पाटील यांच्याकडून. तर एक षटक इथे संपलेला आहे हेमंत सर आणि एक षटक धावसंख्या झाली त्या 9. खरोखरच खूपच चांगली फलंदाजी म्हणावी लागेल धीरज आणि राजेश याची. निश्चितच सत्ता आपण म्हणू शकतो की समांतर सामना चाललेला आहे. बॅलन्सिंग सामना आहे कारण बिनबाद 9 धावा धावपलकावर लागलेल्या आहेत. 9च्या सरासरीने वाटचाल करायची आहे आणि पहिल्या षटकामध्ये 9 धावा आलेल्या आहेत. 36 धावांचं टार्गेट प्रत्येक षटकामध्ये 9 धावा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 9 धावा. जमेची बाजू अशी आहे की कुठलाही फलंदाज त्यांचा बाद झालेला नाही. 10चे 10 फलंदाज हातामध्ये आहेत. तर एक लायसन असेल फलंदाजीसाठी ते म्हणजे सोनवाई वडोनोगा संघाला. बरोबर आहे तुमचं. कारण जमेची बाजू इथं आहे. कारण ओपनर जोडी जी आहे त्याच जोडीने 9 धावा इथं जमवल्यात आहेत. षटकाचा खेळ इथं संपला आहे. मित्रांनो जो सामना चालू आहे तो म्हणजे जय हनुमान आणि सोनुआई वडोनगर या दरम्यान चालू आहे. एक गावचा हा संघ आहे आणि ह्याच क्षेत्रातील ह्याच होम ग्राउंडवर खेळताना सोनुआई वडोनगर हा संघ जी सरासरी पाहिजे होती त्या सरासरी इथं धावा जमवल्यात. 9 धावा जमवल्यात. तर उर्वरित 3 षटकांमध्ये 27 धावांची गरज आहे. क्षेत्रक्षण जर बघितलं 20 सेकंदमध्ये यष्टिरक्षकाच्या मागे यस पंच डेव्हिड शेपट ऑफ द भिवंडी दिनेश नाईक काही सूचना करतात. यस निश्चितच आपण बघू शकता एक जो क्षेत्ररक्षक आपल्याला दिसतोय हेमंत सर खरोखर कुठेतरी नियमांचा इथं भंग केला जातो. कारण ड्रेसिंग आणि चेसिंग कंपल्सरी आहे. त्याच नियमाचा कुठेतरी इथं जय हनुमान पोगाव्या संघाने भंग केलेला आहे आणि त्याच अनुष्काने एक पॅनल्टी घोषित केलेली आहे 3 धावांची. निश्चितच एक तर तुमच्या धावा अगोदर कमी होते आणि त्यानुसार नंतर बघतोय पॅनल्टी लागलेली आहे. म्हणजे हे आव्हान जे आहे ते 33 धावांचं असेल आता. म्हणून सज्ज होतो त्रिमूर्ती. चांगला चेंडू डिफेन्सिव्ह शॉट खेळण्याचा नादात पूर्णपणे एज लिडिंग एज लागते आणि स्वतः फलंदाज बाहेर निघतो आणि बाद होतोय. खरोखर जबरदस्त अशी फलंदाजी पानी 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 और दिन भी सानी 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 आ जाओ. हेमंत सर स्वतः कडा लागते बॅटीची. पंचांना थोडस दिसलं नव्हतं मात्र स्वतः फलंदाज बाहेर निघाले. केवळ ते असे दाखवलेले या फलंदाजानं. निश्चितच अतिशय चांगलं स्पोर्ट्स स्पिरिट दाखवलेली आहे या फलंदाजाने. स्वतःच बाहेर निघाला होता. पंचांच्या इशाऱ्याकडे वाट त्यांनी पाहिली नव्हती कारण एज लागली होती. निकेश लागल्यानंतर कॉट बँड विकेट सॉफ्ट डिस्मिसल बाद होतोय फलंदाज राजेश. पहिला गडी बाद सोनुआई वडोनोगा संघाचा. तर राजेश बाद होतो त्याची जागा भरून काढायचं नवीन फलंदाज येतो तो घनश्याम. घनश्याम या अंगामध्ये खूपच चांगली फलंदाजी
गोलंदाजी करतोय. बघूया या समयामध्ये कशी पद्धतीने फलंदाजी करतोय ते पाहायचं आहे. सज्ज होतोय त्रिमूर्ती, पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय फलंदाज घनश्याम. शॉर्ट चेंडू थोडासा पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न, मात्र चेंडू खाली जातोय आणि विकेट किपरच्या हातामध्ये समाधान होतोय आणि निर्धाव चेंडू जातोय. खरोखर जबरदस्त वापसी करतोय, जबरदस्त गोलंदाजीचा संवेदना करतोय त्रिमूर्ती. निश्चितच त्रिमूर्तीची गोलंदाजी जर आपण बघली अतिशय आतापर्यंत चांगली गोलंदाजी केलेली आहे. विकेट टू विकेट आणि चांगली लाईन चांगली लेंथने गोलंदाजी करताना दिसतोय त्रिमूर्ती. चांगला चेंडूला बंद करतोय, चेंडू कव्हरच्या क्षेत्रामध्ये जातोय, चांगलं क्षेत्ररक्षण होतं तिथं, एक धाव पूर्ण करतोय फलंदाज. स्ट्राईक विकेट करण्याचं काम फक्त फलंदाज करतोय घनश्याम. एक धावाने संघाची धावसंख्या वाढते, संघाची धावसंख्या होत आहे ती 10. बॅकफुटला गेला होता, पंच केलं त्या चेंडूला, एक्स्ट्रा कव्हरची जनला, चांगलं शतरक्षण डीप मध्ये एकच धाव मिळते. धावसंख्या 10 या धावसंख्येवर पोहोचते. त्रिमूर्ती पुन्हा सज्ज होते. ओव्हरपीच चेंडू, मिस टाइम फटका, पॉइंटचा क्षेत्र गलीचा क्षेत्ररक्षक चांगल्या प्रकारे झेल घेतोय आणि बाद कर होतोय तो फलंदाज धीरज. सर्कलच्या आतमध्ये हे आपण पाहू शकता. हवेमध्ये चेंडू भरपूर उंच गेला होता, एक अक्वड लुक मध्ये शॉट केला होता फलंदाज. 2 क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी गेले होते, मात्र गलीचा जो क्षेत्ररक्षक होता त्या क्षेत्ररक्षकाने अप्रतिम झेल टिपल्याने बाद केलं फलंदाजाला. दुसरा फलंदाज बाद सोनूदेवी वडूनवगर संघाचं. एक लक्षात घ्यायचं, फलंदाजाने ज्यावेळेस एक फलंदाज बाद होतोय तेव्हा नवीन जो फलंदाज आहे त्या फलंदाजाची आणि बाद होणाऱ्या फलंदाजी जी क्रॉसिंग आहे ती 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये होणं बंधनकारक आहे, याची नोंद घ्यायची आहे. खरोखर ह्या नियमाची नोंद घ्यायची. तर दुसरा धक्का लागतोय धीरजच्या रूपाने, त्याची जागा भरून काढून नवीन फलंदाज जातोय तो मैदानावर. भावेश, बघूया भावेश काय पेश करतोय ते पाहायचं आहे. ब्लॉक होलमध्ये चेंडू टाकला तर संपत्ती केलं, चेंडू जातोय ब्लॉकाच्या क्षेत्रामध्ये, चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. एक धाव अर्जित केलंय, एक धाव. संघाची धावसंख्या वाढते, संघाची धावसंख्या होते ती 11. आता मात्र स्ट्राईक रोटेट होते भावेशच्याकडे. भावेश हा एक असा फलंदाज आहे की प्रेरणा गुप्ता एक जबरदस्त उत्तर दिलं होतं या फलंदाजानं बाली ठाकूरमध्ये. निश्चितच आज बर्थडे सुद्धा आहे भावेशचा. बघूया बर्थडे सेलिब्रेशन. झेल चांगला टिपला होता, चांगलं क्षेत्ररक्षण केलं, फलंदाजी कुठल्या प्रकारे होती बघूया. त्रिमूर्ती शॉर्ट चेंडू पंच करण्याच्या नाव पुढे पण बीट होतोय भावेश, निवड चेंडू जातोय. खरोखर जबरदस्त अशी कामगिरी केली धीरज यांची, जशी गोलंदाजी केली होती धीरज यांनी आणि याच अनुषंगाने ह्या गोलंदाजाने गोलंदाजी केली आहे त्रिमूर्ती आणि 2 धावा देऊन 2 विकेट घेतलेले आहेत. खूपच चांगली बेदक मारा करून एक अंकुश ठेवलेला आहे स्कोअरवर. काय म्हणायचंय तुम्हाला हेमंत सर? अतिशय जबरदस्त गोलंदाजी दुसऱ्या षटकामध्ये, ज्या गोलंदाजीची आवश्यकता होती, कारण अशाच प्रकारचे टिचून मारा करणं गरजेचं आहे. तुमची ज्यावेळेस धावसंख्या कमी असते त्यावेळेस तुम्ही अचूक टप्प्याची गोलंदाजी करणं चांगली गोष्ट असते आपल्या संघासाठी आणि चांगलं क्षेत्ररक्षण असणं चांगली गोष्ट असते. आता बघितलं आपण 2 षटकाच्या समाप्ती धावसंख्या फक्त 11 धावा, उर्वरित 2 षटक शिल्लक, पॅनल्टी लागलेले 3 धावांचे, म्हणजे फक्त 22 धावांची आवश्यकता असेल. 12 चेंडू आणि 22 धावा. तर बघूया 12 चेंडू शेष आहेत आणि 22 धावांची गरज आहे. काय होते काय घडते या 12 चेंडूमध्ये ते पाहायचं आहे आणि कशा पद्धतीने गोलंदाजी होते, कशा पद्धतीने फलंदाजी होते हे सांगण्यासाठी मी आमंत्रित करतो. जबरदस्त असं खनकार आवाज जात त्यांनी जबरदस्त सकाळपासून रंग भरलेला आहे या सामन्यामध्ये, ते म्हणजेच हेमंत सर. ओव्हर टू हेमंत सर. खूप खूप धन्यवाद प्रमोद पाटील सर. 2 षटकाची समाप्ती, 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 11 धावा, उर्वरित 12 चेंडूमध्ये 22 धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा सर्वांच्या हार्दिक हार्दिक असं स्वागत. साईस ग्रुप व साई स्पोर्ट खारबाव आयोजित स्वर्गीय आत्माराम सेटगुळवी चषक 2018 महेंद्र पाटील यांचं एक जबरदस्त आयोजन, 1 मॅन शो महेंद्र पाटील, आणि एक इतिहास रचला जातो या खारबाव वडूनगर परिसरामध्ये की डे नाईटची टुर्नामेंट आणि अशी भव्य टुर्नामेंटचं आयोजन महेंद्र पाटील यांच्या सौजन्याने होताना आपल्याला दिसते. आज 4था दिवस या स्पर्धेचा. उद्या 5वा आणि 6वा म्हणजे 2 दिवसामध्ये डे नाईट सामने. उद्यापासून आपण बघतोय प्रकाश झोतामध्ये सामने खेळले जातील. ब्लॉक मध्ये टाकला होता चेंडूला, ऑन ड्राईव्ह केला होता चेंडू, तर मिड विकेट रिटर्नला शतरक्षक तैनात डीप मध्ये, अतिशय चांगला शतरक्षण. एकदा मिळते, दुसऱ्या धावचा प्रयत्न होता मात्र नाही आहे.
एकच धावा समाधान मानतात दोन्ही फलंदाज. एक धाव्याने संघाची धावसंख्या पोहोचते ती 12 या धावसंख्येवर. हेमंत सर, मी पहिलेच सांगितलं तुम्ही क्षेत्ररक्षण चांगली करता आणि त्याचप्रमाणे अचूक अशी फेकी सुद्धा त्या अनुषक आहे. चांगली फेकी करणं गरजेचं आहे. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज येतोय दिशांत, ज्याचं टी शर्ट दुशांत, ज्याचं टी शर्ट थोडंसं वेगळं असल्यामुळे 3 धावांची पेनल्टी या संघाला लागलेली आहे, जी हनुमान.P संघाला. पुन्हा एकदा दुशांत, ओव्हरपेच डिलिव्हरी ऑफ स्टंपच्या बाहेर, वाईट टाकला होता. पंचांचा इशारा सुद्धा होतोय. एक अतिरिक्त धाव मिळते. धावसंख्या पोहोचते ती 13 या धावसंख्येवर. 13 फॉर द लॉस ऑफ 2 विकेट. जबरदस्त असं पंचवरी करताना भाऊ पाटील एक जबरदस्त अनुभव त्यांच्याकडे आहे. गोलंदाज दुशांत पुन्हा गोलंदाजी मार्कवर, राईट आर्म ऑफ द विकेट. ब्लॉक मध्ये चेंडू लागला होता. चेंडू बॉल बॅक ड्राईव्ह खेळून काढला होता. मिड ऑफच्या दिशेने चेंडू येतोय. मात्र जोपर्यंत लॉंग ऑफचं शतक येऊन चेंडूला उचलेल त्याच्या अगोदर मात्र एक धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज आणि 2 धाव्या, 1 धाव्याने संघाची धावसंख्या पोहोचते ती 14 या धावसंख्येवर. शतरक्षण जर बघितलं, शॉट पॉइंट, एक शॉट दरम्यान दाखवलं होतं पॉइंट. चेंडू त्याच्यानंतर आपण बघतोय एक मिड ऑफला शतक डीप एक्स्ट्रा वर आहे. त्याच्यानंतर आपण बघतोय लॉंग ऑन, एक वाईडिश मिड विकेट डीप बॅकआउट ऑफ द स्कोअर लेग आणि एक फाईन लेगला शतरक्षक तैनात. ऑन साइडला आपण बघितलं 5, ऑफ साइडला 4 अशी शतरक्षकाची व्यूहरचनाच. मागील 2 दिवसापासून आपण बघतो हवेचा वेग थोडासा वाढलेला आहे आणि उजव्या फलंदाजांना साथ देणारी हवा ज्या वेळेस या मेन गेट एंड पासून ना गोलंदाजी होईल त्यावेळेला. या वेळेला आपण बघतो अतिशय सुरेख डिलिव्हरी अपील केले जाते कॉल बँड विकेटचे. मात्र पंच या ठिकाणी सहमत नव्हते. नॉट आउट घोषित केला जातोय. अपील जोरदार होती, आवाज जास्त होता, विश्वास मात्र फार कमी होता. निर्धाव चेंडू अद्यापपर्यंत दोन पंच या ठिकाणी येतात. निश्चितच एक चांगली बाब असते कारण दोन्ही पंचांनी आपापसामध्ये जसं म्हटलं तर फलंदाजामध्ये काय पार्टनरशिप चांगली असली पाहिजे. त्यानुसार 2 पंचांमध्ये सुद्धा कॉलिंग असणं फार गरजेचं आहे. धावसंख्या 14 या धावसंख्येवर थांबलेली आहे. भाऊ पाटील आणि दिनेश नाईक हे 2 पंच दिसतात आपल्याला मैदानामध्ये. पुन्हा गोलंदाज दुष्यंत, उलटा चेंडू स्वांग केला. जसा चेंडू तसा फटका मारलेला फलंदाजाने. नो चेंडू सुद्धा इशारा. 7 धावा येतील. डिमांड चेंडू आपण पाहू शकता फुल लेंथचा चेंडू होता, कंबेपेक्षा उंच चेंडू होता आणि स्वंग केलं होतं चेंडूला डीप स्कोर लेगच्या दिशेने सीमारेषा बाहेर. 6 धावांसाठी षटकार. जरूर जरूर सर, दिल्ली के सामने आप दूध की कटोरी रखोगे तो फायदा तो उठाएगी. निश्चितच एक लॉलीपॉप चेंडू दिला होता. नोचा सुद्धा इशारा फ्री हिट असेल या चेंडूवर. सरळ दिसत होता, आपण रिप्ले मध्ये बघितला जवळजवळ कमरेपेक्षा उंच चेंडू आला होता. 7 धावा येतात. धावसंख्या 21 या धावसंख्येवर पोहोचते. 33 धावांचं टार्गेट आहे आणि आणखीन जर बघितलं आपण 12 धावांची आवश्यकता असेल विजयासाठी. Hanuman.P वर्सेस सोनुआई वडूनवकर या 2 संघांदरम्यान हा सामना चालू आहे. या पहिल्या फेरीतला हा शेवटचा सामना आहे. याच्यानंतर दुसऱ्या फेरीतला एक सामना झालेला आहे ज्याच्यामध्ये बॉय प्रेम केवनी संघाने पराजित केलं होतं गुड बॉय केवनी संघाला. दुसरा सामना मंत्र्यामूर्ती काल्लेर वर्सेस गावदेवी पुणे. यावेळेस फुटाचा वापर नव्हता. असं वाटलं की फॅब्रिकॉल लावून ठेवलेला का एक बुटाना. चलिए काफी तेज यहाँ पर गेंद ढूंढते रह गए ये बल्लेबाज गेंद को. कहाँ पे कहाँ गई उसको ही मालूम नहीं है. तो गेंद कहाँ कब विकेट कीपर के हाथों में समा गई. एक्सप्रेस डिलिव्हरी टाकली होती गोलंदाज दुष्यंत याने. एक खराब चेंडू टाकल्यानंतर बघितलं फ्री हिटचा फायदा उचलू शकला नव्हता फलंदाज. पुन्हा गोलंदाज दुष्यंत गोलंदाजी मार्कवर राईट आर्म ऑफ द विकेट.
पुन्हा एकदा आपण बघतोय अतिशय सुरेख डिलिव्हरी टाकतोय. कुठल्या प्रकारची ऍक्शन केलेली होती, डेलिब्रेट केलं होतं, ऑफ स्टंपच्या बाहेर चेंडू होता. अतिशय चांगला चेंडू हाताला जाऊ बघितला, पण आतमध्ये थोडासा चेंडू कट होताना दिसला आपल्याला. रिटर्न पिचच्या थोडासा आतमध्ये चेंडू टाकला होता. अप्रतिम डिलिव्हरी. निश्चितच या ठिकाणी संभ्रमात पडू शकतोय फलंदाज, कारण ज्या प्रकारचा चेंडू हाताळला होता गोलंदाज दुष्यंत याने. निदा चेंडू, लास्ट बॉल टू गो. दुष्यंत धाव संख्या झालेली ती 21 धावा, 7 चेंडू शिल्लक आणि 7 चेंडूमध्ये 12 धावांची आवश्यकता. 7-12. 7-12चा उतार आहे इथं गरजेचं आहे. निश्चितच हा चेंडू महत्वाचा असेल. यॉर्कर डिलिव्हरी, परफेक्ट यॉर्कर टाकला होता. पहिल्या चेंडूमध्ये सिली मिडॉनच्या दिशेने चेंडू थांबतोय. एक धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. चिकी सिंगल ज्याला क्रिकेटमध्ये म्हटलं जाते. लेग बॅकचा इशारा पंचांचा. एक धाव्याने धावसंख्या पोहोचते ती 22 धावसंख्येवर. अंतिम एक षटक शिल्लक आणि एका षटकामध्ये म्हणजे 6 चेंडूमध्ये जिंकण्यासाठी 11 धावांची आवश्यकता असेल. खरोखर सर ज्या चेंडूची अपेक्षा होती जय हनुमान तेव्हा या संघाला त्यात तोच चेंडू इथं साकारला होता. ब्रह्मास्त्र सोडला होता आणि ब्रह्मास्त्र कोणी छेडखानी केली तर परिणाम वाईटच होतात. सगळ्यांना माहिती आहे क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र म्हणजे एक वाईट चेंडू असं घोषित केलेलं आहे. आता 6 चेंडूमध्ये जिंकण्यासाठी 12 धावांची गरज, खरं 11 धावांची गरज. सोनुआई वरून वगैरे या संघाला बघूया काय होतंय, काय घडतंय या 6 चेंडूमध्ये. निश्चितच ब्रह्मास्त्र क्रिकेटचा म्हटलं जातोय. कधी कधी क्रिकेटमध्ये कॅन्सर सुद्धा म्हटलं जातं. परफेक्ट यॉर्कर डिलिव्हरीला अप्रतिम चेंडू हाताला होता. अंतिम चेंडू दुष्यंत याने. म्हणून म्हटलं जाते की क्रिकेटमध्ये 2 गोष्टीला जास्त सन्मान दिला पाहिजे, एक सचिन तेंडुलकर आणि दुसरा परफेक्ट यॉर्कर. खरोखर जबरदस्त असं व्यक्त केलं तुम्ही आणि रोमांच वाढलेला आहे. हा हवा सुद्धा आहे इथं वाढलेले. बघूया 6 चेंडूमध्ये 11 धावांची गरज आहे. कुठला संघ हा सामना जिंकतोय ते पाहायचं आहे. मात्र यावेळेस बघतोय दोन्ही सुद्धा फलंदाज आहेत, ते उजवे फलंदाज आहेत आणि हवा मात्र अपोजिट असेल उजव्या फलंदाजांना. निश्चितच थोडंसं कठीण जाऊ शकते हे 11 धावा अंतिम षटकामध्ये. सोनुआई वडून अवघड संघाला एक षटक 11 धावांची आवश्यकता. अटीतटीचा सामना, एक जबरदस्त सामना पाहायला मिळतो प्रेक्षकांना. खरोखर सामना कसा असायला पाहिजे, सामना असा असायला पाहिजे. 6 चेंडूमध्ये 11 धावांची गरज. बघूया काय होते, काय घडते या 6 चेंडूमध्ये. कल्पेश तयार होते. कल्पेश समोरच्या एंडकडून स्ट्राईकला फलंदाज घनश्याम. 9 चेंडूमध्ये आतापर्यंत 9 धावा केलेल्या आहेत घनश्याम याने. स्कोप केला तर चेंडूला फाईल लेगच्या दिशेने चेंडू होतो. शतरक्षक चेंडू मागे धावतो अडवू शकत नाही. चेंडू सीमाच्या बाहेर 4 धावांसाठी चौकार. एक इन्फॉर्म स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय घनश्यामच्या बॅटमधून. शॉर्ट चेंडू होता, मागचा गुडघा खाली टेकला होता आणि पल्लू शॉट इथं घेतला होता हा फलंदाजाने. खरोखर जबरदस्त दणदणीत असा चौकार मारलेला पहिल्या चेंडूमध्ये सुरुवात करून दाखवलेली आहे, कारण आम्ही चिद्द सोडणार नाहीये. निश्चितच अतिशय जबरदस्त स्कोप, ज्याला पल्लू शॉट सुद्धा म्हटलं जाते. तिलकरत्न दिलशान याने ह्या शॉटची सुरुवात केली होती. त्यानंतर एबी डिव्हिलियर्स आणि ब्रेंडन मॅकमिलन हे इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये अप्रतिम हे स्कोप शॉट खेळतात. पहिल्या चेंडूवर 4 धावा, उर्वरित 5 चेंडू आणि 11 तेव्हा असताना आपण बघतोय 7 धावांची आवश्यकता असेल. 5-7. फुलटॉस चेंडू गॅप मध्ये खेळला जातोय. शतरक्षकाच्या डोक्यावरून बॅक टू बॅक 2 चेंडूवर 2 षटका चौकार. 8 धावा येतात 2 चेंडूमध्ये. हेमंत सर खरोखर बॅक टू बॅक 2 चौकार मारण्याचं समीकरण बदलतंय. 7 चेंडूमध्ये 11 धावांची गरज होते, तेव्हा तर 2 चेंडू टाकून झाले होते आणि 2 चेंडू तब्बल 8 धावा इथे जमा केले. आता उर्वरित 4 चेंडूमध्ये फक्त आणि फक्त 3 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. निश्चितच फ्रंट फूट वर आलेला आहे सोनुआई वडून अवघड संघ. 4 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता. विकेटनी सरळ बॅटने पुन्हा एकदा खेळला जातोय. चेंडू शतरक्षक त्या ठिकाणी लॉग ऑफचा येतोय. शतरक्षण करतोय. 1 धाव मात्र मिळते. 1 धावाने धावसंख्येमध्ये वाढ. आता मात्र 3 चेंडू शिल्लक आणि 3 चेंडूमध्ये 2 धावांची आवश्यकता विजयासाठी. कंपल्सरी चेसिंग
अँड ड्रेसिंग कंपल्सरी आहे या स्पर्धेमध्ये, हे लक्षात घ्यायचं. कंपल्सरी चेसिंग आणि कंपल्सरी चेसिंग नुसारच आई देवी वडूनगर संघ हा बरोबरी होऊन सुद्धा पराजित झाला होता कानाई स्पोर्ट पाय संघासमोर. 3 चेंडू 2 धावा. गोलंदाज कल्पेश, गोलंदाजी मार्कवर राईट डाबा होते विकेटने. शॉर्ट पिच चेंडू होता, कट करण्याचा प्रयत्न ऑफसाईडच्या दिशेने, चुकतोय फलंदाज. भावेश सुद्धा कर्णधार आहे. आता मात्र 2 चेंडू आणि 2 धावांची आवश्यकता. आई देवी वडूनगर संघाला सुद्धा हे आपण बघू शकता रिप्ले मध्ये थोडसा बाउन्स केला होता चेंडूला, ऑफ स्टंपच्या बाहेर चेंडू होता, कट करण्याचा प्रयत्न, डॉट होतोय. 4 चेंडू मध्ये 2 धावांची आवश्यकता असताना अभिजित यांनी जबरदस्त गोलंदाजी केली होती. जबरदस्त परफेक्ट अशी डिलिव्हरी साकारली होती कल्पेश आणि जबरदस्त चेंडू हाताळला. तर बघूया हा चेंडू कशा पद्धतीने सोडवतोय. ऑनसाईडच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न, अपील केली जाते आणि हा फलंदाज बाद. अंतिम 1 चेंडू शिल्लक असेल आणि 1 चेंडू मध्ये विजयासाठी 2 धावांची आवश्यकता. हो कंपल्सरी चेसिंग आणि ड्रेसिंग कंपल्सरी नियमाचा या स्पर्धेचा नियम आहे मित्रांनो. कंपल्सरी चेसिंग गरजेचं आहे. आता मात्र 1 चेंडू आणि 2 धावा. निश्चितच नवीन फलंदाज स्ट्राईक एंडवर असेल आणि त्याच प्रकारचा सामना, ज्या प्रकारचा सामना आपल्याला पाहायला मिळाला होता, बघितलं कशा प्रकारे फलंदाज बाद झाला होता, हे आपण पाहू शकतो रिप्लेमध्ये. हे बघितलं आपण. ऑन साईडला मारण्याचा प्रयत्न, हँडल एजला चेंडू लागला होता, एसटी रक्षकाने अप्रतिम झेल पकडला आणि हा फलंदाज बाद. 1 चेंडू आणि 2 धावांची आवश्यकता विजयासाठी सोनदेवी वडूनगर संघाला पोगाव संघासमोर. हो काय म्हणणार तुम्ही हेमंत सर, खरोखर एका चेंडूमध्ये 2 धावा निघतील का फलंदाज चांगली कामगिरी करतील, काय म्हणायचंय तुम्हाला? निश्चितच बंद लिफाव्यामध्ये हा रिझल्ट लिहून ठेवलेला आहे. बघूया हा चेंडू पडल्यानंतर आपण रिझल्ट आपण पाहणार, कारण भविष्यवाणी आपण करू शकत नाही, कारण क्रिकेट हा अनिच्छेचा खेळ आहे. कुठलाही शेवटचा चेंडू परेपर्यंत आणि शेवटचा धाव पूर्ण होईपर्यंत आपण भविष्यवाणी करू शकणार नाही. मात्र आई देवी वडूनगर संघ सुद्धा एका धाव्याने पराजित झाला होता कानाई स्पोर्ट पाय संघासमोर. त्या सामन्याची पुनरावृत्ती होताना दिसते या ठिकाणी. 1 चेंडू आणि 2 धावांची आवश्यकता. खरोखर क्रिकेटमध्ये जर त्याची भाषा म्हणून तर सांगतात क्रिकेटने सबको दिवाना बना दिया है. 1 चेंडू आणि 2 धावा. बघूया काय होतंय, काय घडतंय. समोर असणारे नवीन फलंदाज गिरीश, बघूया गिरीश कशा पद्धतीने हा चेंडू खेळतोय ते पाहायचं आहे. पंच देवी छपर आणि त्याला साथ देतात भाऊ पाटील म्हणजे धर्मसेना श्रीलंकाचे. निश्चितच 2 चांगले पंच, भाऊ पाटील आणि दिनेश नाईक हे 2 पंच आपल्याला दिसतात या सामन्यासाठी. अतिशय अटीतटीचा सामना. 1 चेंडू आणि 2 धावांची आवश्यकता या स्वर्गीय अप्पलम शेट गोवी चषक 2018 मध्ये. अतिशय जबरदस्त सामन्यांचं आयोजन आणि एक टफाट मॅच आपल्याला पाहायला मिळते. जे हनुमान.P वर्सेस सोनुदेवी वडूनगर. आणि सोनुदेवी वडूनगर संघाला आपल्या होम ग्राउंडवर 2 धावांची आवश्यकता. कंपल्सरी चेसिंग आहे, लक्षात घ्या. गोलंदाज पुन्हा सज्ज होतोय समोर चयन करून. कल्पेश शत्रक्षण बघितलं, शॉर्ट फाईन, एक शॉर्ट टर्नमॅन, 1 पॉइंट थोडासा बॅकवर्ड डीप मध्ये, एक स्वीपर, त्याच्यानंतर एक लॉंग ऑफ, एक शॉर्ट एक्स्ट्रा कव्हर सुद्धा लावला जातोय. कल्पेश सुरू होतोय गोलंदाजीसाठी. चांगला फटका हवेमध्ये आहे, झेल होऊ शकतोय, मिड ऑफला शतक होत आणि झेल टिपला जातोय. अशा प्रकारे विजय होतो तो जय हनुमान.P संघ. या 33 धावात डिपेंड केले आहेत जय हनुमान.P संघाने. कॉंग्रॅच्युलेशन जय हनुमान.P अँड हार्ड लक सोनदेवी वडूनगर संघ. जबरदस्त असा सामना पाहायला मिळाला. सर्व प्रेक्षकांना पाहुण्यांना जबरदस्त असं काम केलेलं आहे कल्पेश आणि काय इथे गोलंदाजी केलेली आहे. जबरदस्त कामगिरी केली होती या सामन्यामध्ये. आपण नजर टाकणार मॅन ऑफ द मॅच कोण असणार आहे. मला तरी वाटतं मॅन ऑफ द मॅच असणार आहे तो एक जबरदस्त भेदक मारा करून 2 विकेट आणि 2 धावा दिल्या होत्या आणि चांगली फलंदाजी केली होती. 7 धावा दिल्या, तो म्हणजेच खेळाडू त्रिमूर्ती. कॉन स्टेज अँड कनेक्ट द मॅन ऑफ द मॅच. यस, टर्निंग पॉइंट ठरला होता दुसरा षटक, ज्या षटकामध्ये फक्त 2 धावा देऊन 2 गडी बाद केले होते. त्रिमूर्ती इज द मॅन ऑफ द मॅच. त्रिमूर्ती इज द मॅन ऑफ द मॅच. त्रिमूर्ती आपण यायचं आहे, आपला मॅन ऑफ द मॅच पारितोषिक पटकावायचं आहे.
अतिशय जबरदस्त गोलंदाजी, टर्निंग पॉइंट ठरलं होतं षटक. या ठिकाणी त्रिमूर्ती येताना दिसतात. अतिशय जबरदस्त परफॉर्मन्स त्रिमूर्ती याचा. 33 धावा डिपेंड केल्या होत्या जे हनुमान पोगाव या संघाने पराजित केलं होतं आपल्या होम ग्राउंडवर सोनूदेवी बडूनगर संघाला. मी विनंती करतो माननीय श्री दयानंदजी पाटील यांना की त्यांच्या शुभ हस्ते एक गिफ्ट हॅम्पर प्रदान करायचं आहे त्रिमूर्ती याला. नारायण मॅच त्रिमूर्ती दयानंदजी पाटील यांच्या शुभ हस्ते हे गिफ्ट हॅम्पर आपण पाहू शकता. अतिशय चांगलं बक्षीस. त्यानंतर